कुरकुरीत क्रंची आणि अतिशय खुसखुशीत हे झालेले आहेत. नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक स्नॅक्सचा प्रकार बघणार आहोत. आज आपण मेथीचे खारी पापडी बघणार आहोत. तर रेसिपी पाहण्याआधी जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. तर इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर हे मी मीठ एक छोटा अर्धा चमचा टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर जास्त कमी तुम्ही करू शकताय. तर इथे चिमूटभर मी हळद टाकलेली आहे आणि अगदी चिमूटभर मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर 1-2 छोटे चमचे मी तेल याच्यामध्ये टाकून घेते आणि इथे मी मेथी टाकते. तर ही मेथी मी स्वच्छ निवडून धुवून बारीक कापून घेतलेली आहे. तर मेथी घेताना फक्त पानांचा वापर करायचा आहे. आणि इथे मी 1 छोटा चमचा ओवा टाकलेला आहे. तर मेथी आपल्याला कोवळी घ्यायची आहे आणि देठाचा भाग घ्यायचा नाही आहे, नाहीतर आपली हे पापडी कडू लागू शकते. तर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत त्याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, छान असा गोळा मी मळून घेतलेला आहे. तर गोळा आपल्याला खूप सैलसर नाही मळायचा, थोडासा घट्टच ठेवायचा आहे. तर या प्रकारे आपण मळून घेतलेला आहे आणि हा आपण आता 5 मिनिटं ठेवूया. तर 5 मिनिटानंतर आपण हे आता बनवायला घ्यायचे आहेत. तर याचे मी 2 भाग बनवून घेते. तर हा गोळा आपल्याला थोडासा मैदा लावून लाटून घ्यायचा आहे. तर आपल्याला छान अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे याची. तर ही बघा, पातळ अशी मी पोळी लाटलेली आहे. आता याचे आपण काप बनवायचे आहेत, पण त्याआधी आपल्याला काटा चमच्याने याला होल करून घ्यायचे आहेत. यामुळे आपली जे पापडी आहे ती फुलणार नाही, तर छान खुसखुशीत व क्रंची बनते. तर हे बघा, चाकूने मी याला काप करून घेते. तर इथे मी छोटे चौकोन काप बनवून घेते, पापडी बनवून घेते. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही बनवू शकता. तर या पद्धतीने आपण ह्या पापडी बनवून घेऊया. तर हे बघा, हे मी काप बनवून घेतलेले आहेत. तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण हे छोटे पापडी जे आहेत ते तेलामध्ये सर्व टाकून घेऊयात. आणि तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे छान तळून काढायचे आहेत. तर गॅस आपल्याला मोठा ठेवायचा नाही आहे. मोठा गॅस जर ठेवला तर ते बाहेरून करपू शकतं आणि आत कच्चं राहू शकतं, त्यामुळे खुसखुशीतही नाही होणार. आपली पापडी छान खुसखुशीत होण्यासाठी आपण मीडियम टू लो गॅसवरच याला तळायचं आहे. आणि थोडंसं तळून होत आल्यानंतर थोडासा गॅस वाढवला तरी चालू शकतो. तर आता मी गॅस थोडासा मोठा केलेला आहे. तर आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, रंग छान आलेला आहे आपल्या पापडीला. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. रंग सुरेख आलेला आहे. आपली पापडी जवळजवळ झालेली आहे. तर आता आपण ही काढून घ्यायची आहे. तर हे मी काढून घेते. या पद्धतीने आपण सर्व पापडी काढून घेऊया आणि राहिलेल्या सुद्धा याच पद्धतीने आपण बनवून घ्यायचे आहेत. तर खूप मस्त क्रंची हे आपले पापडी बनलेले आहेत. तर खूप मस्त असे हे चविष्टही लागतात. तर जरूर करून पहा. बघा किती सुंदर दिसत आहेत आणि खूपच खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय, खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे पापडी आपले झालेले आहेत. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर हे तुम्ही बघू शकताय, खूपच क्रंची आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर हे असं तुम्ही बनवून डब्यामध्ये भरून अगदी 1 महिनाभर सुद्धा ठेवू शकताय. खूप छान राहतात आणि मुलांच्या
डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकताय. चहाबरोबर मधल्या वेळेस खाण्यासाठी आणि मुलांच्या संध्याकाळच्या भुकेसाठी सुद्धा खूप चांगला पर्याय आहे. असं बनवून ठेवलं तर खूप छान होतं. तर खूप छान रेसिपी आहे, जरूर करून पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.